स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी म्हणजे आईशिवाय आपल्या जीवनाला अर्थ नाही. आईविषयी कविता ऐकायला विसरू नका. कवितेचं नाव आहे आई. शेवटपर्यंत पहा. आई म्हणजे मायेचं सावट. आई म्हणजे मायेचं सावट. थकलेल्या मनाला दिलासा देणारा हात. थकलेल्या मनाला दिलासा देणारा हात. ती हसली की वाटतं सूर्य उगवलंय. ती हसली की वाटतं सूर्य उगवलंय. ती रुसली की जगच अंधारलंय. ती रुसली की जगच अंधारलंय. आई म्हणजे निस्वार्थाचा समुद्र. आई म्हणजे निस्वार्थाचा समुद्र. कधी न संपणारं प्रेमाचं झाड. कधी न संपणारं प्रेमाचं झाड. आपण पडू नये म्हणून झेलणारी. आपण पडू नये म्हणून झेलणारी तीच खरी देवाची छाया. तीच खरी देवाची छाया. आईच्या डोळ्यात आसवे असली तरी आईच्या डोळ्यात आसवे असली तरी ओठावर हास्य उमलतं. तरी ओठावर हास्य उमलतं. आपलं दुःख लपवून घेऊन ती आपल्या मुलांच्या आनंदात जगतं. ती आपल्या मुलाच्या आनंदात जगतं. आई म्हणजे पहिली गुरु. आई म्हणजे पहिली गुरु. जीवनभरासाठीच पाठशाला. जीवनभरासाठीच पाठशाला. ती शिकवते जगायला. ती शिकवते जगायला. संयम, त्याग आणि खरं प्रेम काय असतं. संयम, त्याग आणि खरं प्रेम काय असतं. आईचं मोल शब्दात सांगता येत नाही. आईचं मोल शब्दात सांगता येत नाही. तीच खरी शक्ती, तीच खरी ओळख. तीच खरी शक्ती, तीच खरी ओळख. जग जिंकलं तरी अपुरं वाटतं. जग जिंकलं तरी अपुरं वाटतं जर बाजूला आईचा हात नसतो. जर बाजूला आईचा हात नसतो. आई म्हणजे जगण्याचा श्वास. आई म्हणजे जगण्याचा श्वास. जिच्याशिवाय आयुष्य अपूर्णच असतं. जिच्याशिवाय आयुष्य अपूर्णच असतं. ही आईविषयी कविता आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.